नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत मेथीचे पराठे, जे आपण नाश्त्यासाठी पण करू शकतो आणि जेवणासाठी पण करू शकतो। इथे मी मेथी घेतली आहे, ही निवडून धुवून घेतलेली आहे। इथे 1 वाटी गव्हाचं पीठ आहे, थोडंसं तेल आहे, चण्याचं पीठ आहे 4 ते 5 चमचे, मीठ, लाल तिखट, धने जिऱ्याची पूड, आलं लसणाची पेस्ट, हळद आणि हिंग आणि थोडे तीळ घेतलेले। आपण आता ही कणिक मळून घेऊया। हळद हिंग टाकूया, आलं लसणाची पेस्ट, धने जिऱ्याची पूड, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ। नंतर आपण थोडंसं खाऊन बघू शकतो, मीठ काही प्रॉब्लेम नाही त्याला, आणि थोडं चण्याचं पीठ आहे, तेल। आता आपण हे पीठ मळून घेऊया। हे सगळं पहिले मिक्स करून घेते। इथे आपण सगळे एकत्र केले। आता आपण पीठ मळून घेऊया। थोडं थोडं पाणी टाकून मळा, नाहीतर एकदम पडलं तर ते गिच्च गोळा होऊन जाईल। आपला गोळा छान मळून झालाय। थोडासा तेलाचा हात लावून आपण आता 10 मिनिटं याला ठेवूया, मग पराठे करायला घेऊ। आपले 10 मिनिटं झाले आहेत। आता आपण कणिक चांगली मळून घेऊया। एक लाटी काढून, पराठा म्हटल्यावर थोडा आपल्याला जाडच ठेवायचा आहे। पराठ्याला तुम्ही तूप, बटर किंवा तेल काही लावू शकता तुमच्या आवडीप्रमाणे। मी इथे तेल लावतीये। छान खरपूस भाजून घ्या।
एखाद्या चाळणीवरती किंवा जाळीवरती काढा, म्हणजे वाफ त्याची खालून जाईल, तो ओला होणार नाही. आपण दुसरा घालूया. तुम्हाला आवडतील तसे लहान मोठे, काही काही जण अगदी छोटे पण करतात, छोटेही करू शकतात. आता आपण असेच सगळे पराठे करून घेऊया. इथे आपले मेथीचे पराठे बनवून तयार झालेले आहेत. हे पराठे तुम्ही कुठे प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकता. याच्याबरोबर मी कढीपत्त्याची चटणी परवाच्या दिवशी मी दाखवली आहे, ती पण तुम्ही दह्यात मिक्स करून या पराठ्यांबरोबर खाऊ शकता. दही तर आहेच, दुसरी कुठलीही चटणी, लोणचं याच्याबरोबर तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकता. तसेच तुम्ही हा पदार्थ करून बघा. तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. तुमच्या कॉमेंट्स आम्हाला सांगा. तसंच आजपर्यंत चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू एका नव्या रेसिपी बरोबर. धन्यवाद.